मासिक पाळीच्या संदर्भात आजही उघडपणे बोलले जात नाही, याबाबत स्वच्छता आणि आरोग्य विषयक जनजागृती व्हायला हवी। सॅनिटरी पॅडचा योग्य वापर आणि वापरानंतर त्याचे विघटन गरजेचे आहे। सॅनिटरी पॅडच्या विघटनासाठी हे इन्सिनेटर मशीन उपयोगी पडेल असं प्रतिपादन ग्रॅव्हिटस फाउंडेशनच्या अध्यक्ष उषा काकडे यांनी केलंय। कोथरूडेतील दी पुना स्कूल अँड होम फॉर ब्लाइंड गर्ल्स येथे ग्रॅव्हिटस फाउंडेशनच्या सहयोगाने जागृती फाउंडेशनच्या पुढाकारातून बसवण्यात आलेल्या इन्सिनेटर मशीनचे उद्घाटन काकडे यांच्या हस्ते झाले। याप्रसंगी जागृती फाउंडेशनच्या स्वानंदी रथ देशमुख, उद्योजिका तृप्ती पिंपळकर, मासिक पाळी आरोग्य मार्गदर्शक डॉ पूर्वा केतकर, शाळेच्या मुख्याध्यापक दामोदर सरगम आदी उपस्थित होते। उषा काकडे म्हणाल्या, शारीरिक सौंदर्यापेक्षा मनाचे सौंदर्य अधिक महत्त्वाचे आहे। या मुलींसाठी काम करत असलेल्या या संस्थेचे कार्य मोलाचे आहे। मनापासून प्रयत्नाने चांगले काम केल्यास कोणत्याही क्षेत्रात यश मिळते। फाउंडेशनच्या माध्यमातून महिला लहान मुलांच्या आरोग्य व सुरक्षेसाठी काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं। स्वानंदी रथ म्हणाल्या, मासिक पाळीच्या आरोग्यासाठी काम करत आहोत। आजवर 14,000 दिव्यांग मुलींना मासिक पाळीशी जागृती तसेच सॅनिटरी पॅड वाटप केले आहे। डॉ पूर्वा केतकर म्हणाल्या, मासिक पाळीच्या वेळी आई वडिलांचे सहकार्य गरजेचे असते। मासिक पाळी हे स्त्रीला मिळालेले वरदान आहे। तृप्ती पिंपळकर म्हणाल्या की सॅनिटरी पॅड शेकडो वर्षे मातीत विरघळत नाहीत, वर्षानुवर्षे ती तशीच राहतात, त्यामुळे पॅडचे विघटन करावे लागते। या मशीन पर्यावरणपूरक असून या पॅडची मशीनमध्ये राख होते, त्याचा उपयोग खत म्हणूनही होतो। महिलांप्रमाणे पुरुषांमध्येही त्याची जागृती हवी असंही त्या म्हणाल्या। नमस्कार, आज मला इथे कोथरूडमधील पुणे ब्लाइंड स्कूल या शाळेमध्ये येऊन इथे मला आमंत्रित केलं आणि मी इथे आले। इथे आल्यानंतर जो विषय होता मासिक पाळी या संदर्भातला जो विषय होता, या विषयासंदर्भात एक मशीन सॅनिटरी पॅडसाठी महिलांच्या आणि मुलींच्या व्यथा किंवा त्यांना होणारा त्रास जो सहन करावा लागतो, याच्यातून जो त्रास होतो त्याच्यासाठी ही मशीन जी आहे, सॅनिटरी पॅड डिस्पोजेबल करण्यासाठी जी मशीन आहे त्याचं आज इथे उद्घाटन झालं। परंतु ह्या मशीनचं उद्घाटन जे झालं हे इतकं विचारपूर्वक ही मशीन केली गेली की याचा नक्कीच आपल्या इन्व्हायरमेंटवरतीसुद्धा परिणाम होतो आणि मुलींच्या लक्षातही यायला पाहिजे की जेव्हा आपण या मासिक पाळीच्या 5 दिवसाच्या दरम्यान किती आपण स्वच्छता बाळगायला पाहिजे आणि अशा या वस्तूंची विल्हेवाट लावण्यासाठी ही मशीन बनवण्यात आलेली आहे। सॅनिटरी पॅडची विल्हेवाट लावण्यासाठीची जी मशीन बनवण्यात आलेली आहे त्यामुळे नक्कीच याच्यापासून जी रोगराई किंवा जे काही होतं त्याच्यापासून जे आजार निर्माण होतात किंवा महिलांच्या आरोग्याला जो धोका होतो की आज आपण इथे तिथे ह्या फेकला जातो, हा म्हणजे याच्यासाठी थर्ड डस्टबिन किंवा असं काही वापरलं जात नाही, परंतु या मशीनमध्ये एकावेळी 50 सॅनिटरी पॅड आतमध्ये डिस्पोजेबल केले जातात आणि त्या मशीनमधून पूर्ण त्याची राख बनवण्यात येते असं मला आत्ता इथे डेमो यांनी दाखवलं। आणि अतिशय चांगल्या पद्धतीची ही मशीन आहे की जी महिलांना आणि मुलींना खरोखरच उपयोगी पडेल अशी आहे आणि अनेक आजारांपासून त्यांना वाचवेल, त्यामुळे मला इथे येऊन नक्कीच खूप छान एक समाधान वाटलं आणि इथे बोलवल्याबद्दल मी या संस्थेचे मनापासून आभार मानते, धन्यवाद। ॲक्च्युली इथं सध्या 100 अंध मुली आहेत ज्या किशोरवयीन आहेत आणि मासिक पाळी येत आहेत, तर त्यांना डिस्पोजल करण्यामध्ये सोयीस्कर व्हावं म्हणून ही इन्सिनेटर मशीन लावलेली आहे। कारण त्या स्वतः सेग्रिगेट करणं थोडंसं त्यांना अवघड जातं, मग त्यांच्या केअरटेकरनी हे उपक्रम म्हणजे हे ठरवणार आहेत त्या की सगळ्या रेड डस्टबिन एक ठेवलेलं आहे वॉशरूम्समध्ये, तिथं ह्या मुलींचे पॅड एकत्र करणार आणि 2 ते 3 केअरटेकर ह्या रोज इन्सिनेटर मशीनमधून त्या विघटन करणार आणि इन्सिनेटरमुळं हा कचरा उत्पन्नच होणार नाही, म्हणजे इन्सिनेटर मशीनमध्ये हे पॅड सेफली इलेक्ट्रिफाईंग बर्न होणार, राख होणार म्हणजे। आणि ती पण हे नेवेक्सची जी मशीन आहे इन्सिनेटर जे तृप्ती मॅडमनी बनवली ती खास इको फ्रेंडली आहे आणि सेफ आहे, म्हणून आज इन्सिनेटर आपण म्हणजे ब्लाइंड मुलींच्या शाळेमध्ये हे उपक्रम ह्याच्यासाठी राबवला की सुसह्य व्हावं त्यांचं मासिक पाळी विघटन। आणि जागृती फाउंडेशन ही नेहमीच मासिक पाळी व्यवस्थापनाबद्दल जागरूक आहे, मुलींना सॅनिटरी नॅपकिन्स प्रोव्हाइड करायचं वचनबद्ध कटिबद्ध आहे। आज इन्सिनेटर मशीन तृप्ती मॅडम आणि मेन म्हणजे ही इन्सिनेटर मशीन काकडे मॅडमने आज डोनेट करून खूप मोठी सोय केली।